श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः, गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पति पंचयतां संस्मरं नित्यं वेदवाणी प्रवर्तते विनायकं गुरु भानु ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थ सिद्धये गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोपाल कृष्ण भगवान की। श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील 6व्या श्लोकापर्यंत आपण काल आलो होतो। या सतत 2-3 श्लोकांमध्ये अर्जुन सारखं भगवंताला म्हणतोय की देवा, ह्या मोहामुळे माझं चित्त व्याकुळ झालेलं आहे, त्यामुळे मला काय करावं हे सुचत नाहीये। या श्लोकात सुद्धा अर्जुन त्याच पद्धतीचं वक्तव्य करून त्याच्या पुढे अतिशय व्याकुळ होऊन भगवंताच्या जवळ असं वाक्य बोलला की आता मी तुझा शिष्यच झालेलो आहे, तर जे काही चांगलं असेल श्रेयस्कर असेल ते मला सांग। कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामित्वान् धर्म सम्मूढ चेता यश्रेयस्यान्निश्चितं ब्रूहितन्मे शिष्यस्तेहं शादिमां त्वां प्रपन्नम्। अन्वय बघा, कार्पण्य दोष उपहत स्वभाव धर्म सम्मूढ चेता अहं त्वां पृच्छामि यत् निश्चितं श्रेयः स्यात् तत् मे ब्रूहि अहं ते शिष्यः त्वां प्रपन्नम् माम शादी। अर्थ बघा, कार्पण्य म्हणजे कृपणता, दैन्य आत्म्याचे स्वरूप न जाणणे या दोषांमुळे, उपहत स्वभाव ज्याचा स्वभाव क्षात्र धर्म तिरस्कृत नष्ट झाला आहे, अहम त्वाम पृच्छामी आणि त्यामुळे स्वधर्माविषयी परमात्म्याविषयी ज्याचे चित्त मूळ झाले आहे असा त्वाम पृच्छामी मी तुला विचारतो। यत् निश्चितम श्रेयस्यात् जे निश्चित श्रेय असेल, ज्याच्यापासून परमपुरुषार्थ रूप अव्यभिचारी फल प्राप्त होईल, तत्मे ब्रूही ते मला सांग, अहम ते शिष्य मी तुझा शिष्य आहे, त्वाम प्रपन्नम माम शादी आणि मी तुला शरण आलेलो आहे, तर तू मला उपदेश कर। अशा पद्धतीनं अर्थ सांगून माऊली म्हणतात की भगवान भगवंताला अर्जुन म्हणाला की हे देवा, ज्या पद्धतीनं आंधळेपण माणसाला माणसाच्या डोळ्याला व्यापून टाकतं आणि त्यामुळे जवळ असलेली वस्तू सुद्धा त्या व्यक्तीला दिशेनाशी होते, त्यामुळे माझा स्वभाव जो आहे तो कृपणतेने संपन्न झालेला असल्यामुळे, दैन्य असल्यामुळे आत्म्याचं स्वरूप माझा स्वभाव जाणत नाही, त्यामुळे मी सुद्धा माझं जे काही चांगलं आहे ते मी जाणू शकत नाही, माझं चित्त व्याकुळ झालेलं आहे, मला मोह उत्पन्न झालेला आहे। आणि 2-3 श्लोकांपासून सारखा हा विचार येतोय की अर्जुन सतत भगवंताला असं म्हणतोय की मला काहीही सुचत नाहीये देवा, काहीही उमजत नाहीये, अशी शारीरिक आणि मानसिक अवस्था माझी झालेली आहे। तर काय, यत् श्रेयं स्यात् निश्चितं ब्रूहितं मे, तर मी तुला शरण आलेलो आहे, जे काही चांगलं असेल म्हणजे
मागच्या श्लोकात पाहिल्याप्रमाणे हे युद्ध सोडून मी निघून जावं, कया कौरवादिक भावंडांना न मारता भिक्षांना भक्षण करावं का प्राण त्यागावा, ह्या सारख्या स्वरूपांच्या प्रश्नांची जी विवेचन आहे, जे विवेचन आहे तेच अर्जुन पुढे जाऊन सांगतोय की मला देवा काहीही सुचेना असं झालेलं आहे, जे चांगलं असेल ते तू मला सांग, मी इतकं तुझ्याशी युक्तिवाद करतो आहे, तुला सांगतो आहे, पण ते तुला पटतंय का? आणि ते पटतंय तर तू का बोलत नाहीये? तर मी शिष्य स्थेयम शादी मानतो आम प्रपन्नम, मी तुला शरण आलेलो आहे आणि तुझी अशी ख्याती आहे गोपाल कृष्णा मधुसूदना की जो तुला शरण येतो त्याचा कधीही तू तिरस्कार करत नाही. समर्थांच्या भाषेत सांगायचं, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, तर तू मला सांभाळून घे, कारण तुला मी शरण आल्यानंतर तू माझा अवहेर करणार नाही. या नियमाला पुष्टी देताना माऊली दृष्टांत सांगतात की सर्व नद्या समुद्रामध्ये मिळाल्यानंतर समुद्र त्या नद्यांना टाकून देत नाही किंवा त्या नद्यांचं पाणी आपल्यामध्ये सामावून घेतो, त्या नद्यांच्या पाण्यांचा त्याग करत नाही. मी बालक आहे आणि हे श्रीकृष्णा तू माझी माता आहेस, जस मुलाचा सांभाळ आई करते, आईने मुलाचा त्याग केला तर मुलाला कसं सुख प्राप्त होईल, त्या पद्धतीनं जर तू माझा त्याग केलास तर मला सुख प्राप्त होणार नाही. आणि जशी आई आपल्या मुलाचा कधीही त्याग करत नाही, त्या पद्धतीने मी तुला शरण आलेलो असल्यामुळे तू माझा सांभाळ करावास, आणि जे माझं चांगलं असेल ते तू मला सांगितलं पाहिजेस. म्हणजे इथे शंकराचार्यांच्या दृष्टांतात सांगायचं झालं तर कुपुत्रो जायेत क्वचितपि कुमाता न भवती, मुलगा कुपुत्र झाला म्हणून आई कुमाता होत नाही. ही जी माया आहे भगवान गोपाल कृष्णा ती तिने मला आता व्यापून टाकलेलं आहे, मोहग्रस्त केलेलं आहे, आणि ह्या तुझ्या मायेमुळे मी मोहग्रस्त झाल्यामुळे माझं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जे आहे ते मी हरवून बसलेलो आहे. वास्तव परिस्थिती काय आहे याचं भान नाही आहे मला गोपाल कृष्णा, तुझ्या आता मार्गदर्शनाची गरज आहे. आणि माझा मित्र सखा गुरु बंधू माता पिता भ्रात्रा सगोत्र अपार हे सगळं जे आहे ते तूच आहे गोपाल कृष्णा, आणि आता तू मला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन कर. जर तू आता मला मार्गदर्शन केलं नाही तर माझ्या हातून अधर्म घडेल, पाप घडेल, आणि भविष्यात होणाऱ्या पापाबद्दल, म्हणजे अर्जुनाच्या मतानुसार, अर्जुनाच्या मतानुसार भविष्यात घडणाऱ्या अपराधाबरोबर बद्दल पापाबद्दल अर्जुनाला मोह उत्पन्न झालेला आहे. अर्जुन विचार करतोय म्हणून गीता आपल्याला एक सांगते ह्या अध्यायानुसार की बोलण्यापूर्वी विचार करा, कृती करण्यापूर्वी विचार करा. संस्कृत मध्ये एक म्हण आहे, सहसा विदधित न क्रियाम अविवेक हा परम आपदाम आपदम. कुठलीही कृती करण्यापूर्वी, कुठलाही बोलण्यापूर्वी विचार करा. इंग्रजीत याला सुंदर असा सुविचार मला सापडलेला आहे. बघा तो सुविचार असा आहे इंग्रजीतला, स्पीकिंग विदाउट थिंकिंग, बघा, स्पीकिंग विदाउट थिंकिंग इज लाईक शूटिंग विदाउट एम. स्पीकिंग म्हणजे
विदाउट थिंकिंग विचार न करता बोलणं म्हणजे काय शूटिंग विदाउट एम लक्ष्याशिवाय तुमच्या ध्यासाशिवाय गोळी मारणं आहे जसं गोळी मारताना आपलं लक्ष कुठे आहे हे बघून गोळी मारावी तसं काय बोलायचं याचा विचार करून मग बोलावं आणि अशा पद्धतीनं अर्जुनाच्या मनामध्ये आलेला आहे की आता जे भविष्यात माझ्याकडनं काहीतरी पाप घडणार आहे कारण अर्जुन कसं आहे पाप भिरू आहे म्हणून भगवंतानं त्याच्या मनातलं हे किलमिश काढण्यासाठी आता 2-3 श्लोकांनंतरच भगवान त्या अर्जुनाला उपदेश करतील आणि भगवान गोपाल कृष्ण त्यांना काय उपदेश करतील हे आपण उद्याच्या विवेचनामध्ये बघू पुढच्या श्लोकामध्ये बघू. जय जय रघुवीर समर्थ सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सद्गुरु बाबा महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.